नमस्कार, माझे नाव हर्ष देसाई आणि हांव NSUI प्रेसिडेंट ऑफ कानाकाना नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडिया। आणि आज आम्ही आमच्या श्री मल्लिकार्जुन अँड श्री चेतन मंजू देसाई कॉलेजीत आम्ही गुरु पौर्णिमा साजर केलो आसा। आणि सगळ्या टिचर्सांक आणि स्टाफांक आम्ही फुलगुच्छ दिवन त्यांचो सन्मान केला आसा। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।